नमस्कार, मी प्रथमेश पडवळ. ननीज लाईफमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आता मी आहे आमच्या हॉटेलच्या टेरेसवर आणि माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता डोंगर आहे. डोंगरावर वेगवेगळे फुलांची झाडं वगैरे आहेत. मस्त व्ह्यू आहे. आणि आज आपला केरळमधला डे 3 आहे आणि आता मी आहे मुन्नारला. आणि आजचा जो व्हिडिओ आहे ना, तर आज आपण जाणार आहे मुन्नारहून थेकड़ीला. थेकड़ी एक केरळमधलं अजून एक हिल स्टेशन आहे आणि खूप आयकॉनिक आहे. खूप छान छान तिथे सिनरीज वगैरे आहेत, झाडं वगैरे आहेत, खूप नेचर फ्रेंडली वगैरे आहे. आणि आता आज आपण जे जाणार आहे ना, ते पेरियार लेकला जाणार आहे आणि तिथे आपण बोटिंग वगैरे करणार आहे. त्याचबरोबर पेरियार हे वाईल्ड लाईफ सेंच्युरी म्हणून ओळखलं जातं. एलिफंट रिझर्व आहे ते. तर आज मी तुम्हाला तेच दाखवणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त अजून पण आपण काही साईट सीन करणार आहे थेकडीच्या. तर थेकडीचा आपला जो स्टे आहे ना, तो 2 दिवसाचा आहे. तर आता आपण थोड्याच वेळात निघणार आहोत थेकडीला. तर मंडळी, नाश्ता वगैरे आमचा झाला आहे आणि ना आता मी आहे रिसेप्शन एरियामध्ये. आता आपण इथे ना थोड्याच वेळात थेकडीला जायला निघणार आहे. तर आता तुम्ही बघू शकता माझ्या मागे गाडी पण आहे आणि आमचा ग्रुपसुद्धा आहे माझ्याबरोबर. सो आता लवकरच निघूया आपण थेकडीला. मी आता आपल्या पहिल्या स्पॉटला पोहोचलोय. आता मी आहे थेकडीमध्ये. थेकडी येथील टायगर रिझर्वला म्हणजे पेरियार टायगर रिझॉर्टला पोहोचलोय आणि आता आपण थोड्या ना जंगल सफारी करायला जाणार आहे. आता इथून पहिली आधी आपली बसनी राईड आहे, त्याच्यानंतर बोट राईड आहे. तर बसची कॉस्टिंग आहे ना, तर ती आहे 30 रुपीज आणि इथली एंट्री फी आहे 45 रुपीज पर पर्सन. तर चला मग आता जाऊया टायगर रिझर्व बघायला. तर मंडळी, मी आता पोचलो आहे टायगर रिझर्वला. म्हणजे आता बसने आपण आत आलो आहे. 10 to 15 मिनिट्सची जर्नी होती बसची. आणि तुम्ही जीपनी सफारी केली असेल, बसनी जंगल सफारी केली असेल, आज मी तुम्हाला बोटनी जंगल सफारी घडवणार आहे. तर आता आपण जाऊया बोट राईड करायला. तर मंडळी, आता आपली दुसरी प्लेस आहे आजची. तर आता आपण पोचलो आहे एलिफंट राईडला. आणि इथे ना माझ्या मागे तुम्ही बघू शकता हत्ती वगैरे आहेत. आणि तिथे तुम्ही येऊन एलिफंट बाथ किंवा एलिफंट राईड पण करू शकता. असे वेगवेगळे राईड्स इथे अवेलेबल आहेत. पर एलिफंट राईड जी आहे ना, ती 500 पर पर्सन आहे. आणि एलिफंट बाथवाली जी राईड आहे ना, त्यामध्ये तुम्ही शॉवर घेऊ शकता एलिफंट बरोबर. तर त्याचे 1250 रुपये आहेत पर पर्सनचे.
तर मंडळी फायनली आता मी पोचलो आज आपल्या हॉटेलला आणि आता मी आहे टेकडीमध्ये. हॉटेलचं नाव आहे ग्रेट टेकडी म्हणून. आणि आज मी आजची रात्री इथेच राहणार आहे. आणि आजचा दिवस ना खूप छान गेला, खूप मजा आली. आणि आज तुम्हाला मी टेकडीमधले काही साईटसीन दाखवले, फेमस स्पॉट्स दाखवले. पहिले तर पेरियार लेक, तिथं पण बोटिंग केली. आणि त्याच्यानंतर आपण गेलो एलिफंट राईड करायला. तिथे तर माझा एक मस्तच एक्सपिरियन्स झाला एलिफंट राईडचा. तो जर तुम्ही बघितला असेल, तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. आणि त्याच्यानंतर आपण गेलो जे आपलं मार्शल आर्ट आणि कथकलीचे परफॉर्मन्सेस बघायला. ते पण खूप छान होते, खूप मजा आली बघताना. स्पेशली जे मार्शल आर्ट होतं त्याचं मला फार आवडलं. आणि ते जर तुम्हालाही आवडलं असेल ना तर नक्की लाईक करा. व्हिडिओ ओव्हरऑल तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. मी भेटतोय तुम्हाला आता नवीन व्हिडिओचा. त्याच्या आधी उद्याचा व्हिडिओ एकदम खास असणार आहे. आणि उद्या आपण चाललो आहे कुठे ते मी उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळेल. तोपर्यंत बाय.